नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. जिप अध्यक्ष भाजपचाच बसेल, नितेश राणेंचं मोठं विधान. ऐन कापणीच्या हंगामात पावसाचं संकट. आणि आडेली जिल्हा परिषद मतदारसंघात उबटा शिवसेनेला खिंडार. आता पाहूया सविस्तर बातम्या. कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात करताना पालकमंत्री पहिला वेंगुर्ला तालुका निवडतात. आगामी निवडणुकांच्या दृष्टीने कार्यकर्त्यांशी संपर्क करण्याच्या कामाचा शुभारंभसुद्धा वेंगुर्लेतून केला आहे. म्हणून आपल्याला पाठबळ देण्यासाठी आमचं कर्तव्य आहे की आगामी निवडणुकात आपल्याला चांगला रिझल्ट देण्यात येईल. आगामी निवडणुकांमध्ये भाजप पक्षच विजयी होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ असल्याचं प्रतिपादन जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी वेंगुर्ला आडेली येथे केलं. पाहूयात. या निवडणुकांचं ज्यावेळी वातावरण सुरू झालं तेव्हापासूनच या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या अनेक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक भावना होती की यावेळेच्या निवडणुका आम्हाला भारतीय जनता पार्टी म्हणून वेगळे लढायची संधी द्या. कारण लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली, या सगळ्या निवडणुकांमध्ये आपण महायुती म्हणून काम केलं. परंतु ते काम करत असताना आपण त्यावेळी सुद्धा अनेक वेळा अनेक गोष्टी ऐकत होता, अनेक तक्रारी ऐकत होता. परंतु आपला नेते म्हणून आपला असलेला सल्ला, आपली असलेली सूचना त्याच्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलं. त्याचे रिझल्ट सुद्धा आपल्याला सगळ्यांना चांगल्या पद्धतीने पाहता आले. आज ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि कार्यकर्त्याला निवडणूक लढवत असताना त्याला त्या ठिकाणी आपल्या पद्धतीने चांगलं काम करता यावं. आपल्या भागामध्ये आपलं मताधिक्य काय आहे, आपल्याबरोबर किती लोक आहेत, आपल्याबरोबर किती मतदार आहेत हे दाखवण्याची खऱ्या अर्थाने संधी प्राप्त व्हावी. खरं तर आपले मित्रपक्ष सुद्धा म्हणतायत की आमची सुद्धा तेवढी ताकद आहे. तर आपल्याला ज्या पद्धतीने आपण सर्व नेते मंडळींनी निर्णय घेतला त्याच पद्धतीने या सगळ्याच पक्षांची वेगवेगळी निवडणुका व्हावी. मैत्रीपूर्ण ज्या ठिकाणी असेल तिकडे मैत्रीपूर्ण होईल, जिकडे खऱ्या अर्थाने लढाई करायची आहे तिकडे आम्ही सुद्धा तयार आहोत. कारण कालच काही जणांनी कुठल्या मीडियाच्या माध्यमातून असं सुद्धा म्हटलं कशाला मैत्रीपूर्ण पाहिजे, खरे लढू, खरे पण लढू. आपलं भारतीय जनता पार्टी म्हणून आमच्या कार्यकर्त्यांमध्ये तेवढी ताकद आहे. आमच्या सगळ्या मतदारांचा आमचा विश्वास आहे. आमचा कार्यकर्ता तळागाळामध्ये रोज सकाळ संध्याकाळ काम करतोय आणि आपला या मतदारासाठी, या सगळ्या लोकांसाठी आपण सगळेजण त्या ठिकाणी धडतात. आपण पालकमंत्री म्हणून ज्या पद्धतीने या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काम उभं केलंय त्याचा खऱ्या अर्थाने पोचपावती या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना पाहायला मिळणार. खरं तर ही निवडणूक अजून सुरू व्हायला आणि खऱ्या अर्थाने ते निवडणूक जाहीर व्हायला थोडा वेळ आहे. परंतु वेळ जरी असला तरी प्रत्येक मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांनी आपापल्या पद्धतीने निवडणुका जिंकण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलली. आज ज्या पद्धतीने प्रवेश झाले तर हे सरपंच म्हणून काम करत असताना त्यांना अनेक प्रकारच्या विकास कामांच्या बाबतीत न्याय देत असताना त्यांना कोणीतरी पाठबळ देण्याची गरज होती. त्यांना पाठबळ कोणाचं मिळत नव्हतं. अनेक दिवस ही मंडळी मला सांगत होती की आम्हाला आदरणीय नितेश साहेबांकडे घेऊन त्याला आम्हाला त्यांच्याशी काही बोलायचं आहे, आम्हाला काही विकास काम करून पाहिजे, पर्यटन दृष्ट्या या भागाला विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून काही पावलं उचलायची आहेत. आणि त्याच वेळी मी त्यांना सांगितलं होतं की निश्चितपणे आम्ही सगळे मंडळी शेवटी या जिल्ह्यासाठी, या तालुक्यासाठी, या गावांसाठी, या ग्रामीण भागासाठी त्याच्या विकासासाठी अहोरात्र काम करतो आणि निश्चितपणे तुमच्यासारखी मंडळी आमच्या सोबत आली तर आम्हालाही आनंद वाटेल. आणि आज पुढे जाऊन या मंडळींनी आज निर्णय घेतला. आज या मतदारसंघामध्ये सगळे सरपंच हे भारतीय जनता पार्टीचे झालेले आहेत. आमच्या परिवारात सहभागी झालेल्या आमच्या सगळ्या सहकार्यांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की या तालुक्यामध्ये आपल्याला सगळ्याच गावांमध्ये, सगळ्या भागांमध्ये ज्या काही विकासात्मक प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत हे येत्या कालावधीमध्ये सुटलेले आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतील. कारण आपण जसं मगाशी आपल्या मंडलाध्यक्षांनी सांगितलं की कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात करत असताना या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री महोदय पहिला वेंगुर्ला तालुका निवडतात. आणि आज सुद्धा जवळपास या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा शुभारंभ किंवा त्या दृष्टिकोनातून संपर्क करण्याच्या कामाचा शुभारंभ खऱ्या अर्थाने आज इथून झालेला आहे. त्यामुळे हे जे यश आहे, जसं राहुल म्हणाले की या मतदारसंघाला एक वैशिष्ट्य आहे की वर्षानुवर्षे या मतदारसंघातून अनेक वेळा या कमळ चिन्हावर इथले उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यामुळे ज्या ज्येष्ठ मंडळींनी अनेक वर्ष या भागामध्ये
भारतीय जनता पार्टी त्याचा विचार रुजवण्यासाठी जी मेहनत घेतली आहे त्याची फळं आपण सगळेजण बघतो. आणि म्हणून आदरणीय राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली सुद्धा आपण सगळेजण अनेक वर्ष काम केलेलं आहे. अनेक कार्यकर्ते इथे बसलेले आहेत की ज्यांनी राणे साहेबांबरोबर वर्षानुवर्ष काम केलेलं आहे. आणि या सगळ्यांचा जो अनुभव आहे या अनुभवाच्या माध्यमातून या आरेली मतदारसंघ असेल किंवा या तालुक्यातले सगळे मतदारसंघ असतील या सगळ्या भागाचा विकास करण्याची जबाबदारी आदरणीय नितेश राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमची सगळ्यांची आहे. आणि ही जबाबदारी आम्ही खांद्यावर घेऊन सगळेजण काम करतो. त्यामुळे आपल्याला पाठबळ देणं या कार्यकर्त्याला ताकद देणं ही खऱ्या अर्थाने आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून या निवडणुका भारतीय जनता पार्टी म्हणून वेगळ्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी म्हणून स्वतंत्र लढण्याची परवानगी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निश्चितपणे दिलेली आहे. पण आपण सुद्धा सगळ्यांनी तशा प्रकारच्या संकेत यापूर्वी दिलेले आहेत. त्यामुळे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये एक मोठा उत्साह आहे आणि या उत्साहाच्या माध्यमातून आपण या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. जिल्हा परिषदेबरोबर नगर परिषदेच्या निवडणुका सुद्धा येत आहेत. या वेंगुर्ला तालुक्यामध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टी म्हणून जो चांगला रिझल्ट अपेक्षित आहे त्या अपेक्षेपेक्षा चांगला रिझल्ट येण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यांची इथे बसलेल्या सगळ्यांची समोर बसलेल्या सगळ्यांची आहे. एवढं या निमित्ताने पालकमंत्री महोदय म्हणून आपल्याला आणि नेतृत्व म्हणून आपल्याला आम्ही या निमित्ताने ग्वाही देतो. आपण ज्या पद्धतीने आमच्यावर विश्वास टाकता, आपण ज्या पद्धतीने आम्ही सांगितलेली विकास कामं तात्काळ मार्गी लावता, आपण ज्या पद्धतीने इथल्या स्थानिकांच्या प्रश्नांच्या संदर्भात आम्ही तुमच्याकडे घेऊन गेल्यानंतर त्याला न्याय देता, त्यावेळी आमची सुद्धा जबाबदारी आहे की आपल्याला पाठबळ देण्यासाठी आपलं नेतृत्व गंभीर करण्यासाठी या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून चांगला रिझल्ट देणं आणि ते रिझल्ट देण्याची संधी आमच्या कार्यकर्त्यांना आम्हाला सगळ्यांना आता प्राप्त झाली आहे. आणि त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये याचे सगळ्यांचे चांगले रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतील याची ग्वाही मी या निमित्ताने देतो. नेतृत्व म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये जावं, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी म्हणून काम करावं. या सिंधुदुर्ग जिल्ह्याची भारतीय जनता पार्टी म्हणून चांगला रिझल्ट देण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे. कारण तुम्ही तेवढं काम इतर वेळी पूर्ण ताकदीने या जिल्ह्यासाठी केलेलं आहे. आणि म्हणून या जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी विजयी होणार हे 100% कायद्यावरची रेख आहे. म्हणून आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी मनापासून या निवडणुकीसाठी शुभेच्छा देतो. भाजपामध्ये गेल्यावरती भरपूर निधी मिळतो असे अनुभव प्रत्येकाला आल्यामुळे येणाऱ्या दिवसांमध्ये असंख्य प्रवेश भारतीय जनता पक्षात दिसतील असं विधान मंत्री नितेश राणे यांनी वेंगुर्ला येथे केलं आहे. भारतीय जनता पक्षाकडे येणाऱ्या कार्यकर्त्यांचा ओघ हा वाढत चाललेला आहे. याचं कारण असं आहे की देशाचं आणि राज्याचे नेतृत्व हे भारतीय जनता पक्षाचेच नरेंद्र मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब करत आहेत. आणि म्हणून आज आपल्या गावाचा, जिल्हा परिषद गटाचा, पंचायत कमिटीचा विकास करायचा असेल तर विकास निधी ही जी आपल्याला उपलब्ध करून द्यायची ती देण्याची क्षमताच भारतीय जनता पक्षाकडे असल्यामुळे प्रत्येकाला वाटतं की बाबा मला गावाचा विकास करता मी निधी कुठून आणू, तो भारतीय जनता पक्षाकडे गेल्यावर भरभरून निधी मला मिळते. अशा पद्धतीचा अनुभव आज प्रत्येकाला आला असल्यामुळे तुम्हाला आता येणाऱ्या दिवसामध्ये एक असंख्य लोकांचे प्रवेश हे भारतीय जनता पक्षामध्ये दिसतील. जिल्हा परिषद अध्यक्ष भाजपचाच असेल या दृष्टीने आमचं काम सुरू असल्याचं विधान नितेश राणेंनी केलं आहे. पाहूयात. त्यासाठी योग्य वेळ योग्य पद्धतीने तुम्ही थांबा. प्रत्येक प्रश्नाची उत्तर तुम्हाला का भेटेल. तुमचं चॅनल 5 वर्षानंतर कुठे असणार हे आज सांगू शकतो का मी. म्हणून आम्हाला शेवटी भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छाच आहे की भारतीय जनता पक्षाचाच अध्यक्ष इथे बसला पाहिजे, राणे साहेबांच्याच विचाराचा अध्यक्ष बसला पाहिजे. कारण गेली 25 वर्ष ही राणे साहेबांच्याच विचाराचा भारतीय जनता अध्यक्ष जिल्हा परिषदेवर बसलेला आहे. आणि म्हणून आज भारतीय जनता पक्षामध्ये राणे साहेब असल्यामुळे त्याच्यामध्ये कुठलाच आता विचारण्यासारखा प्रश्नच नाही. अध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचाच बसेल या दृष्टिकोनातून आमचं काम सुरू आहे. मग उबाटा हे कीड लागलेला पक्ष आहे. तर कीड जशी लागते, जसं आता हळूहळू आवळत चाललेलं आहे, तसं कीड लागलेल्या पक्षाला उबाटा म्हणतात. आणि म्हणून स्वतःच्या पक्षाची पहिली कीड त्यांनी दूर करावी आणि मग दुसऱ्याची किती सूज आहे ह्याच्यावर मलमपट्टी लावत बसावं. म्हणजे ही अशी सकारात्मक स्पर्धा अगर असेल तर तुम्ही विचार करा की आमची सत्ता बसवण्यामध्ये कोणच थांबू शकत नाही. आज जसं आडेलीने शेंडू ठोकलेला आहे की नाही आम्हीच सर्वात हायेस्ट तुम्हाला लोक म्हणजे हे देणार, निवडून देणार किंवा मतदान देणार, तसेच प्रत्येक 50 मतदारसंघांनी अगर विचार केला
तर मग आम्हाला कशाची चिंता करायची गरज नाही. या आडेली मतदारसंघातून जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दवे यांना उमेदवारी मिळाव्याची मागणी कार्यकर्त्यांची मागणी आहे. कार्यकर्त्यांच्या मागणीचा सन्मान ठेवला जाईल, एवढंच मी तुम्हाला सांगेन. सगळेच ब्रेकिंग न्यूज आज देणार नाही. भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये उपस्थित असलेले आमच्या मंडल अध्यक्ष सन्माननीय सुधीरजी आडवडेकर साहेब, त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ नेते सन्माननीय मनोजी नाईक साहेब आहेत, आमचे राजू बेग साहेब आहेत, ज्येष्ठ योगेश साहेब आहेत, आलेकरजी आहेत, मडगावकर मॅडम जे आहेत, आलेकर मॅडम आहेत आणि आलेले सर्व आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं स्वागत करतोय. विशेष म्हणजे आजची पत्रकार परिषद ही खूप चांगला दिवस आहे. भारतीय जनता पार्टी जगामध्ये देशामध्ये एक नंबर पक्ष आहे, तळकोकणामध्ये एक नंबर आहे, परंतु एक नंबर टिकून ठेवण्यासाठी भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवून असंख्य कार्यकर्त्यांनी किंवा इतर पदाधिकाऱ्यांनी आमच्या पक्षामध्ये आम्ही स्वागत केलेलं आहे. विशेष म्हणजे आमचे परशुरामजी जलवाडी यांचं मी विशेष स्वागत करतो, कारण त्यांचे असंख्य कार्यकर्ते आमच्या या पक्षावर, आमच्या ज्येष्ठ नेत्यांवरती, सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब, विशेष म्हणजे या महाराष्ट्राचे आवडते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमच्या सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष कोकणातले सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे खासदार नारायणरावजी राणेसाहेब आणि विशेष म्हणजे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्यावर विश्वास ठेवून या सर्वांनी सावंतवाडीतील असंख्य कार्यकर्त्यांचा आत्ता प्रवेश झाला. मी या संपूर्ण टीमचं मी स्वागत करतोय. आमची पूर्ण भारतीय जनता पार्टीची मंडळी यांचं स्वागत करत आहे. त्यांना सर्वांना माहिती आहे किंवा सावंतवाडीकरांना सुद्धा माहिती आहे की भारतीय जनता पार्टी सावंतवाडीसाठी जास्तीत जास्त कसा निधी आणू शकते किंवा आमच्यासारखे कार्यकर्ते काय करू शकतात हे संपूर्ण सावंतवाडीकरांना माहिती आहे. आजची ही सुरुवात आहे, चांगली सुरुवात आहे. आज या ठिकाणी अजून दुसरी गोड बातमी अशी आहे की आमच्याकडे एक तरुण उमद नेतृत्व, म्हणजे लोकांमध्ये उठाबस करणारं नेतृत्व आमच्याकडे पुन्हा एकदा सक्रिय झालेलं आहे आणि आमच्या पक्षामध्ये आलेलं आहे. सन्माननीय प्रतीकजी बांदेकर यांनी सुद्धा आज आमच्यावर प्रेम ठेवून, आमच्या पक्षावरती प्रेम ठेवून त्यांचा दुपारी सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांच्या हस्ते त्यांचा प्रवेश झाला. यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या देऊया, कारण एक चांगलं तरुण उमद नेतृत्व हे संपूर्ण सावंतवाडीचा बदल पाहिजे किंवा सावंतवाडीमध्ये काहीतरी नवीन पाहिजे. सावंतवाडीच्या तरुणांना दोन हातांना रोजगार मिळणं काळाची गरज आहे. त्यांना सगळ्यांना लक्षात आल्यानंतर ही सर्व तरुण मंडळी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीकडे ओढ वाढलेला आहे. प्रतीकजी बांदेकर यांच्या समवेत असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे. ते आपल्या वॉर्डमध्ये म्हणा किंवा आपल्या एरियामध्ये खूप चांगलं कार्य करतात. असंख्य लोकांना त्यांनी आजपर्यंत खूप मदत केलेली आहे. मला असं वाटतंय की प्रतीकसारखे असंख्य मुलं ही आमच्या पक्षाकडे वळण्याचा दृष्टिकोन आता वाढलेला आहे आणि आजपर्यंतच्या इतिहासात या जिल्ह्याचे खासदार म्हणा, आमदार म्हणा, संपूर्ण यंत्रणा ही भाजपच्या बाजूने आजपर्यंत दिसली आणि पुढे सुद्धा भारतीय जनता पार्टी या नगरपालिकेवरती येणार याची खात्री आम्हाला आजपासून वाटायला सुरुवात झालेली आहे. कारण पुढील काही दिवसात खूप चांगले चांगले चेहरे भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याची चिन्ह आहेत. कारण भारतीय जनता पार्टी मोदी साहेबांच्या दृष्टिकोनातनं वाढणारी पार्टी आहे. त्यामुळे आपल्या या पक्षाला उभारी देण्यासाठी सर्व मंडळींचं मी स्वागत करतोय. पत्रकार बांधवांना माझा एकच विनंती आहे की प्रवेश हे होतच राहतील किंवा असंख्य गोष्टी होत राहतील. कोणताही प्रश्न समोरच्या व्यक्तींना वाईट वाटेल असं विचारू नये. आपण सावंतवाडी डेव्हलप कशी व्हायला पाहिजे याच्यावर तुम्ही मला प्रश्न विचारा. मी पहिल्या दिवसापासून हेच सांगितलं. तिकडे प्रवेश झाला म्हणून इकडे प्रवेश झाला अशी बातमी लावू नये आणि हे तुम्ही छापून आणा. विशाल परब पहिल्या दिवसापासून एकच वाक्य असतं की समोरच्या व्यक्तीने बोललं म्हणून आपण त्याच्यावर बोललंच पाहिजे असं कुठे लिहिलेलं नाही आहे. ते पण आमचे केव्हा तरी मित्र होते. परंतु
पक्ष म्हटल्यानंतर भारतीय जनता पार्टी कशी वाढणार? आम्ही मोदी साहेब किंवा सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या किंवा चव्हाण साहेब किंवा राणे साहेबांच्या मताप्रमाणे आम्ही सर्वजण वागत असतो आणि आपल्या सावंतवाडीचा विकास होणं काळाची गरज आहे. शिवसेनेच्या धक्क्याला उत्तर देत भाजपने शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश घेतला. भाजप युवा नेते विशाल परब यांच्या उपस्थितीत भाजप कार्यालयात हा पक्षप्रवेश पार पडला. राखेवस्ती येथील शिवसेनेच्या परशुराम चलवाडी, निलिमा चलवाडी आदींसह शेकडोंनी आज भाजपात प्रवेश केला. विशाल परब यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी माजी नगरसेवक राजू बेग, आनंद नेवगी, मनोज नाईक, महिला शहराध्यक्षा मोहिनी मडगावकर, दीपाली भालेकर, दिलीप भालेकर, प्रसाद अरविंदेकर, कितन आजगावकर, अमय पै आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारत माता की भारत माता की वंदे वंदे. श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं रविवार 26 ऑक्टोबरला तालुकास्तरीय भजन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. महत्त्वाचा विषय आम्ही घेऊन आलो आहोत की भजन स्पर्धा, जिल्हास्तरीय भजन स्पर्धा. ह्या भजन स्पर्धा दर्जेदार होणार आहेत आणि त्याप्रमाणे भजन कला जी आहे ही पूर्ण कला, भजन कला पूर्ण कोकणमध्ये अगदी तळागाळात, वाडीवाडीत, गावागावात, घराघरात पसरलेली आहे आणि ही कला, भजन कला पूर्ण जगात गेलेली आहे. त्याचं महत्त्व, त्याचे उद्देश, त्याचे विचार किंवा आताच्या होणाऱ्या जनतेवर होणारे संस्कार हे जर बघितले तर आज गरजेचा आहे तो विषय. तर ही भजन कलाकार संस्था आज आपण जो उद्या 26 तारखेला जे स्पर्धा घेणार आहे तर ते देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर, आणखीन सेवा मंडळ मुंबई आणि ग्रामस्थ कुणकेश्वर यांच्या संयुक्त उद्यमानं ही भजन स्पर्धा होणार आहे. आणि भजन कलाकार संस्था सिंधुदुर्ग आणि देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर, सेवा मंडळ मुंबई, ग्रामस्थ कुणकेश्वर यांच्या संयुक्त उद्यमाने होणार आहे. तालुक्यातील नवोदित भजनी बुवा यांनाही व्यासपीठ मिळवून देण्यासाठी पालकमंत्रीचं ही संकल्पना आहे, पालकमंत्र्यांचेही विचार आहेत. आता तुम्ही बघताय की ही कला, त्यामध्ये पेटी वाजवणार असेल, तबला वाजवणार असेल किंवा ढोलकी नाल वाजवणार असेल, चक्की वाजवणार असेल, टाळ वाजवणार असेल, मग त्या प्रत्येक कलेत किंवा कोर म्हणून देणारी मंडळी साथ असेल तर प्रत्येक कलेत दर्जेदारपणा निर्माण व्हावा. प्रत्येक गोष्ट त्या ज्या कलेमध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत, जी वाद्य आहेत, ती सगळी वाद्य दर्जेदारपणे पुढे जावी आणि ते कलाकार तयार व्हावेत, हाच त्याच्यामागे उद्देश आहे. त्याप्रमाणे त्याची बक्षिसाची पण त्या ठिकाणी योजना केलेली आहे संबंधित या आयोजकांकडनं. तर भजनी कलाकारांना संघटित करण्यासाठी हा एक मोठं व्यासपीठ आहे, दर्जेदार व्यासपीठ आहे. आणखीन मगाशी सांगितलं कुणकेश्वर देवस्थान मंदिरामध्ये भजन स्पर्धा आयोजित करण्याचं जे कारण आहे की आज हे स्वयंभू श्रीदेव कुणकेश्वर, कोकणची काशी, आज जे पूर्ण जगावर नाव गेलेलं आहे, त्याची ख्याती महती जी पसरलेली आहे. तर पालकमंत्री याचा विचार करून आणखी संबंधित संघटनेने, जी काय संघटना आहे भजनी संघटना, तर त्यांनी 8ही तालुक्यात या भजन स्पर्धा होणार आहेत. पैकी सुरुवात ही कुणकेश्वर मंदिरातून होणार आहे आणि या चांगल्या ऊर्जास्थानातून सुरुवात व्हावी आणि याला चांगल्या प्रकारे सुरुवात होऊन त्याच्यावर पूर्ण 8ही तारखेत शेवट जाईपर्यंत चांगल्या प्रकारे ही स्पर्धा चांगल्या प्रकारे व्हावी, चांगल्या प्रकारे सगळे कलाकार घडावे, ह्यासाठी त्यांनी कुणकेश्वर मंदिर या ठिकाणी निवडलेले आहे. त्याप्रमाणे उद्या 26 तारखेला त्याची सुरुवात होणार आहे. त्याचप्रमाणे मागाशी सांगितल्याप्रमाणे पालकमंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतून आणि भजनी कलाकार संस्था सिंधुदुर्ग यांच्या माध्यमातून आयोजनामधून संपूर्ण जिल्ह्यात 8ही तालुक्याने पालकमंत्री चषक 2025 स्पर्धा संपन्न होणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रमुख देवस्थान म्हणून श्री देव कुणकेश्वर मंदिरची ओळख असल्याने आणि सर्वत्र कुणकेश्वर देवालयाची सर्व महाराष्ट्रात ख्याती पसरली असल्याने या मुख्यमंत्री चषक 2025 या भजनी स्पर्धेचा शुभारंभ या मंदिरातून व्हावा, म्हणून या मंदिरातून व्हावा ही पालकमंत्र्यांची संकल्पना आहे.
त्या स्पर्धेचा शुभारंभ 26 तारखेला करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे भजनी कलाकार संस्थेचे अध्यक्ष संतोषजी कानडे बुवा हे या जिल्ह्यातील सर्व भजनी कलाकारांना संघटित करून भजन कलेचा राजाश्रय मिळवून देण्यासाठी सतत प्रयत्नशील आहेत. म्हणून महाराष्ट्रात ही कोकणातील संस्कृती पोहोचण्यासाठी, पूर्ण जगावर पोहोचण्यासाठी या स्पर्धेचे दर्जेदार असे थेट यूट्यूब लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आलेले आहे. तालुक्यातील सर्व भजनी कलाकार, भजन मंडळी, ज्येष्ठ जाणकार, भजन क्षेत्रात कार्यरत असलेले सर्व कलाकार यांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेला उपस्थित राहून स्पर्धेचा आनंद घ्यावा असे आवाहन भजनी कलाकार संस्था सिंधुदुर्ग आणि श्री देव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर सेवा मंडळ मुंबई आणि ग्रामस्थ कुणकेश्वर यांच्या वतीने करण्यात येत आहे. आणि ह्या सांगितल्याप्रमाणे 8ही तालुक्यात ह्या स्पर्धा होणार आहेत. तर याचा सर्वांनी आताच्या ताणतणावाच्या युगात सर्वांनी आनंददायी भक्तिमय वातावरणात, या ठिकाणी भक्तिमय वातावरण जे निर्माण होणार आहे त्या भक्तिमय वातावरणात सहभागी व्हावं आणि आनंदी आनंद आपल्या आयुष्यात निर्माण करावा आणि आपलं आयुष्य तेजमय, तेजस्वी, ऊर्जात्मक अशा प्रकारचा आनंद. जिल्ह्यातील शासकीय कामात एआयचा वापर कसा होतो याची माहिती आणि अभ्यास करण्यासाठी नीती आयोगाचं शिष्टमंडळ सिंधुदुर्ग जिल्ह्यात येणार असल्याची माहिती मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे. ती म्हणजे AI सिंधुदुर्गचा जो आपला मॉडेल आहे त्याचा अभ्यास करण्यासाठी जसं मी अगोदर सांगितलेलं की नीती आयोगाने आम्हाला संपर्क केलेला आणि नीती आयोगला आपला ग्रामीण भागातला हा AI स्वीकारणारा पहिला जिल्हा म्हणून देशातला या दृष्टिकोनातून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अभ्यास करण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती. तसा संपर्कही आम्हाला साधला आणि येणाऱ्या ऑक्टोबर 30 आणि 31 तारखेला 2 दिवस नीती आयोगची टीम ही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपला AI सिंधुदुर्गचा जो मॉडेल आहे त्याच्या अभ्यासासाठी ते लोक येत आहेत. त्या पद्धतीचे सगळे कन्फर्मेशन आम्हाला दिलेले आहेत. मार्वल ज्या कंपनीच्या माध्यमातून आपण AI ही पूर्ण प्रणाली चालवतो त्यांच्याशीही त्यांचा संपर्क झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून या 2 दिवसाचा कार्यक्रम नीती आयोगच्या पूर्ण शिष्टमंडळाचा हा माझ्याकडे आहे आणि आपल्यालाही आम्ही त्याची प्रत्येकाला प्रिंट देऊ. 30 तारखेला सकाळी 10 वाजल्यापासून ते 31 तारखेला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे 2 दिवस नीती आयोगचे पूर्ण शिष्टमंडळ आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात असेल आणि आपला प्रत्येक डिपार्टमेंट म्हणजे आरोग्य खातं असेल, आमचं पोलीस खातं असेल, आमचं RTO असेल, सगळे जे जिल्हा परिषद असो जे खातं आपल्या AIच्या माध्यमातून आपण काम जे करतोय, जे आपण 1 मे 2025 पासून जाहीर केल्यानंतर करतोय त्या सगळ्याचा अभ्यास आणि नेमकं ग्रामीण भागातल्या जिल्ह्याला अगर भविष्यामध्ये AI युक्त जिल्हा करायचा असेल तर मग सिंधुदुर्गाने कसं केला, सिंधुदुर्गासमोर काय आव्हान आले, सिंधुदुर्गाने मार्ग कसं काढले, या सगळ्याची माहिती आणि अभ्यास करण्याच्या दृष्टिकोनातून ते 30-31 तारखेला आपल्या इथे असतील. आणि त्या कलेक्टर मॅडमपासून सगळेच आमचे SP, ॲडिशनल SP आणि सगळे जे काय खाते प्रमुख आहेत प्रत्येकजण आपल्या आपल्या खात्यासंदर्भात माहितीही त्यांच्यासमोर आम्ही मांडणार आहोत, जेणेकरून त्या खात्यामध्ये AIच्या माध्यमातून झालेला बदल हा त्या खात्या प्रमुखाच्या माध्यमातून त्यांना दिला जाईल. असे वरिष्ठ 3 अधिकारी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नीती आयोगच्या वतीने इथे येणार आहेत आणि प्रत्येक आमचा खाते प्रमुख आपल्या आपल्या पद्धतीने त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये AI कसा चालवतो या बाबतीमध्ये पूर्ण माहिती हे 2 दिवस नीती आयोगच्या शिष्टमंडळासमोर आम्ही ठेवणार आहोत. ही एकंदरीत हीच माहिती देण्यासाठी आपल्याला आम्ही इथे बोलवलं होतं. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून म्हणजे AIच्या दिशेने जग चालत असताना
देशामध्ये जेव्हा आपला पहिला जिल्हा म्हणून आपला आयडेंटिफाय होतो, जसं आपल्यालाही माहिती आहे नीती आयोग हा थेट पंतप्रधान कार्यालय आणि पंतप्रधानांना रिपोर्ट करतात. म्हणजे आपल्या देशामध्ये आर्थिक दृष्टिकोनातून प्लॅनिंग करणं, नियोजन करणं, देशाला आर्थिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून, महासत्ता बनवण्याच्या दृष्टिकोनातून विविध योजना आणि विविध प्रयत्न करणं, या सगळ्या दृष्टिकोनातून नीती आयोग पंतप्रधानांच्या माध्यमातून किंवा पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारं एक फार महत्त्वाचा डिपार्टमेंट आपल्या केंद्र सरकारचं आहे. आणि ते आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येणं हे आपल्या सिंधुदुर्गासाठी, आमच्या सगळ्या सिंधुदुर्गच्या प्रशासनासाठी अतिशय मोठी बाब आहे. आणि म्हणून आम्ही सगळेजण आता आधी तुमच्या ह्या पत्रकार परिषदेच्या अगोदर आम्ही सगळ्यांनी आढावा बैठक घेतली. कालही आमच्या मंत्रालयामध्ये आढावा बैठक झाली. कलेक्टर मॅडम असतील, SP, ॲडिशनल SP आणि सगळेच जे आमचे हेड ऑफ डिपार्टमेंट आहेत, प्रत्येकजण आपल्या आपल्या डिपार्टमेंटमध्ये ते ह्याची तयारीसाठी कामाला लागलेला आहे. आमच्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा हा नेमकं AIच्या बाबतीमध्ये कसा पुढाकार घेतोय हे दाखवण्याची एक सुवर्ण संधी आमच्या नजरेसमोर आलेली आहे. या बाबतीमध्ये राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना ह्या बाबतीची पूर्ण कल्पना आणि माहिती आम्ही दिलेली आहे. त्यांनीही काही मार्गदर्शक सूचना आम्हाला ह्या संबंधित केलेल्या आहेत. राज्याचे चीफ सेक्रेटरी आणि अन्य अधिकारी हेही ह्या संबंधित लक्ष ठेवून आहेत. म्हणून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून 30 आणि 31 तारीख हे ऐतिहासिक असे 2 दिवस आपल्यासाठी असतील. आपल्या सगळ्यांचाही पत्रकार म्हणून सहकार आणि मार्गदर्शन आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून ही माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद आज बोलवलेली होती. धन्यवाद. ते आपण ब्रीफिंग ठेवू ना. आता खरं म्हटलं तर आता त्यांचा कसा प्रोटोकॉल हे आम्हाला लोकांना माहीत नाही की किती ओपन पाहिजे, की आता नीती आयोग हा दिल्ली पातळीचा देशपातळीचा विषय असल्यामुळे कदाचित तर पण आम्ही त्यांना विनंती करू की जे काय आहे त्या बाबतीमध्ये आमच्या जिल्ह्याच्या पत्रकार मित्रांशी पण आपण संवाद साधावा. त्या दृष्टिकोनातून आम्ही निश्चित पद्धतीने आम्ही त्याच्याशी सांगू आणि बोलू. आणि पण एकंदरीत नीती आयोगनी दखल घेणं हे म्हणजे जे चाललं ते योग्य दिशेने चाललं आहे. फक्त आम्ही जसं तुम्हाला 1 मेला मी सांगितलेलं की आम्हाला किमान 6 महिने झाल्यानंतर परत एकदा आपल्या माध्यमातून जिल्ह्याच्या लोकांच्या समोर एक प्रेझेंटेशन आम्ही देणार आहोत, जेणेकरून 1 मे पासून उदाहरण डिसेंबरपर्यंत किंवा 1 जानेवारी 2026 त्या दिवशी सगळ्यांशी बोलून की बाबा या 6-7 महिन्यामध्ये जिल्ह्यामध्ये AIचा वापर केल्यानंतर काय काय बदल झाला, बिफोर आणि आफ्टर ज्याला आपण म्हणतो ना, ते आपण दाखवण्याची आपण तयारी करू. अवकाळी पावसानं भात पिकाचं नुकसान झालं आहे. नुकसानीचे पंचनामे सुरू असून याचा आढावा घेऊन नुकसान भरपाई दिली जाणार असल्याची माहिती पालकमंत्री नितेश राणेंनी दिली. पंचनामे सुरू आहेत. पंचनामेच्या माध्यमातून सगळी माहिती गोळा करणं काम सुरू आहे. नुकसानीचा एकंदरीत आढावा घेतल्यानंतर त्यावेळी ह्यांना आपल्या शेतकऱ्यांना आणि लोकांना मदत दिली जाईल. आता विमाची रक्कम जवळपास किती 90 कोटी, पूर्ण 90 कोटी 43,000 शेतकऱ्यांना वाटप झालेली आहे. दिवाळीपूर्वी पूर्ण झाला. त्याचा आम्ही दिवाळीपूर्वी मी ऑनलाईन होतो, कलेक्टर मॅडम आणि आम्ही सगळेजणांनी तो जो काय ती जी प्रक्रिया सुरू झाली ती पूर्ण 90 कोटी वाटून झालेलं आहे. मोठी अमाऊंट आली. 43,000 शेतकरी, फार मोठा विषय झाला. सगळ्यांची दिवाळी खऱ्या अर्थाने गोड झाली. जिल्ह्यात समुद्रकिनारी बोट बनवण्याचा नवा कारखाना प्रस्तावित असल्याची माहिती मंत्री नितेश राणेंनी दिली. नाही, जलवाहतुकीच्या दृष्टिकोनातून आपल्याला तो स्वीडन दौरा आमच्या महाराष्ट्राच्या जलवाहतुकीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं पाऊल होतं. स्वीडनच्या स्टॉकहोल्म जिथे आपण गेलो ते 14 बेटच्या मध्ये बसलेला तो सगळा विषय आहे. आणि तिथे जी जलवाहतूक हे सर्वात प्रमुख वाहतूक आहे. त्याच्यानंतर रेल्वे आहे, त्याच्यानंतर रोड आहे, पण ते सगळं जलवाहतुकीवर अवलंबून असलेला तो देश आणि तो भाग आहे. आणि म्हणून नेमकं त्याचा अभ्यास करण्यासाठी आणि जो कॅन्डेला नावाची ज्या बोटच्या ज्या कंपनीमध्ये मी गेलेलो त्या कंपनी नेमकं ते कारखाना कसा चालवते, काय बोट आहे, ते सगळं स्वतःच्या डोळ्यांनी पाहावं. जी बोट आम्हाला डिसेंबरला भेटणार आहे ती पण आम्ही बनताना पाहिली.
आणि मग एक चांगली बाब आपल्यासाठी अजून एक अशी गोष्ट आहे की आम्ही त्यांनी प्रस्तावना अशी केली की बाबा तुम्ही बोट तर आम्हाला द्या, पण कॅन्डलला बनवण्याचा कारखाना पण तुम्ही आम्हाला महाराष्ट्रामध्ये द्या. आता ते होकार देऊन त्याचं MOU आम्ही इंडिया मॅरिटाईम वीकमध्ये करणार आहे. आणि आपल्यासाठी गोड बातमी अशी आहे की तो कारखाना त्यांना समुद्र किनारी लागत असल्यामुळे आपला तो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मी तो कारखाना कॅन्डलाचा आणतो. कॅन्डला नावाची कंपनी आहे जी बोट बनवते. जी बोट तुम्ही माझ्या त्या व्हिडिओमध्ये पाहिली असेल, तुम्ही पाठवतो बघायचं, ती इलेक्ट्रिक बोट आहे. 30 लोकांचा पॅसेज C12 नावाचा त्यांचा मॉडेल आहे. 30 लोकांना घेऊन ती प्रवास करू शकते. पहिली बोट आम्ही ट्रायल बेसिसवर गेटवे ऑफ इंडिया टू अलिबाग आणि गेटवे ऑफ इंडिया टू एलिफंटा केव्ज असं आम्ही तिथे सुरू. आता तिथे बघा लाकडी बोटी सगळ्या गेटवे ऑफ इंडिया समोर लागतात. तिथे ही इलेक्ट्रिक बोट आम्ही उतरवणार आहोत. डिझेलची बचत होईल, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची बाब आहे आणि एक भविष्याच्या दृष्टिकोनातून अशी एक आधुनिक बोट आपल्या समुद्रामध्ये चालते. ते आपल्या राज्यासाठी पण अतिशय महत्त्वाचं आहे. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आणि सागरमाला याच्या अंतर्गत 2 बोटी 2 मच्छीमार सोसायट्यांना वितरणाचा तो कार्यक्रम आहे. आता त्याच्या अंतर्गत जेवढे लाभार्थी आहेत, मग ते सिंधुदुर्गाचे पण होऊ शकतात, रायगडचे पण होऊ शकतात, पेणचे पण असू शकतात आणि पालघर, जेवढे लाभार्थी त्यांना प्रत्येकाला जे जे त्या लाभ घेऊ इच्छितात त्यांना ते बोटी तशाच पद्धतीने मिळतील. प्राथमिक स्वरूपात 2 बोटी त्या मच्छीमार सोसायटींना देण्यासाठी, ज्याच्यामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून ती योजना आमची प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना चालवते. त्यानुसार त्या कार्यक्रमाला आदरणीय अमित शाह साहेब सोमवारी उपस्थित आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मैत्रीपूर्ण लढती होणार असल्याचं विधान मंत्री नितेश राणेंनी केलं आहे. पाहूयात. जे गेलेले आहेत, ज्यांना असं वाटतं त्यांनी त्याच्याबद्दल ते सक्षम आहेत उत्तर देण्यासाठी, ते त्यांच्या पद्धतीने उत्तर देतील. आपण कोणाच्या घरामध्ये लक्ष घालणं हे आमचं काम नाही. अहो, पण मैत्रीपूर्ण लढतची निर्णय झालेला आहे. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसजींनी त्या संबंधित ग्रीन सिग्नल दिलेला आहे. सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने, तुम्हीच त्या मूडमध्ये येत नाही अजून, राजकीय पक्ष गेलेले आहेत त्या मूडमध्ये. आम्ही प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने स्वबळ म्हणणार की मैत्रीपूर्ण लढत, आम्ही प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागलेलो आहे. प्रत्येकाला खऱ्या अर्थाने अगर आपल्याला आमच्या पक्षांमध्ये, कारण का ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तुल्यबळ ताकद आहे. शिवसेना म्हणो किंवा भारतीय जनता पक्ष, तुल्यबळ ताकद अगर असेल तर युती करून, महायुती करून आम्ही बंडखोरीला कशाला आम्ही प्रोत्साहन देऊ. आजच्या तारखेला उदाहरण कणकवली नगरपंचायत तुम्ही बघा, उभाटाकडे उमेदवार आहेत का? जिल्हा परिषदमध्ये उभाटाकडे 50 ते 50 उमेदवार उभं करण्याची क्षमता महाविकास आघाडीची आहे का? ते कितीही तुमच्यासमोर आव्हानात असतील. मग ह्याच्यापेक्षा मैत्रीपूर्वक लढत लढवायची आणि मग नंतर महायुती म्हणून आपण एकत्र यायचंच आहे. त्याच्यामध्ये काहीच 2 विचार नाही. आणि प्रत्येकजण कामाला लागलेला. आता तुम्ही काल सावंतवाडीमध्ये बघितलं, बाकी अन्य तालुके, प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागलेला आहे. तुम्ही फक्त मूडमध्ये या. तुमच्या मनामध्ये जे आहे ते आता तुम्ही सगळं मूडमध्ये या. आणि मला हेही एका शिवसेनेच्या नेत्यांनी सांगितलं, वरिष्ठ नेता आहेत ठाण्याचे, की रत्नागिरीमध्ये जेव्हा एकनाथ शिंदे साहेब आलेले तेव्हा आमच्या स्थानिक इकडच्या शिवसेना नेत्यांनी पण स्वबळाचंच त्यांना सांगितलेलं आहे. मग अगर शिवसेनेला स्वबळावर लढायचं आहे, भारतीय जनता पक्ष स्वबळ आणि मैत्रीपूर्णची लढाई ती तयारी आहे, मग मला असं वाटतं वेळ न घालवता प्रत्येक आपला माणूस कामाला लागला. आज पण आमचा वेंगुर्ला आणि सावंतवाडी दौरा आहे. आमच्याकडे प्रत्येकाकडे 50-50 सक्षम उमेदवार आहेत, रेडी आहेत. तर माझं म्हणणं आहे की आता त्यांना अगर ताकद दाखवण्याची अगर त्यांची इच्छा असेल तरी दाखव. आम्हाला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब काय बोलतात, आदरणीय रवी चव्हाण साहेब काय बोलतात, आदरणीय राणे साहेब काय बोलतात, हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. तीच बैठक प्रदेश कार्यालयामध्ये झाली ना आमची. आता भांडं लावणं आमचं काम नाही. शेवटी जनतेला विकास हवा आहे. जनतेला कोण किती भांडतं ह्याच्यामध्ये लक्ष देणं नाही. तर आमचं म्हणणं आहे की अगर आमच्या नेते मंडळांच्या समोर अगर कुठला निर्णय झाला असेल आणि त्यानुसार भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कामाला लागलेला आहे, आता परत आम्ही मीडियाच्या समोर इंटरव्ह्यू का देत बसायचं?
ही आमची पद्धत, भारतीय जनता पक्षाची पद्धत नाही. आम्हाला नेत्या मंडळींनी सांगितलं की बाबा स्वबळावर जायचंय, पुढे स्वबळावर आम्ही काम करतोय, किंवा मैत्रीपूर्ण लढत जायचंय तर मैत्रीपूर्ण लढतवर करतोय. सरळ सोपा घ्या विषय तो. ऐन भात कापणीच्या महत्त्वाच्या टप्प्यात कोकणात विशेषतः कुडाळ तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे बळीराजावरती अस्मानी संकट उभं ठाकलं आहे. हातातोंडाशी आलेला भात पीक वाया जाण्याची भीती असल्यानं शेतकरी हतबल झाला आहे. शासनानं या नुकसानीची तात्काळ दखल घेऊन मदत जाहीर करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. कुडाळ तालुक्यातील सर्वच गावांमध्ये भात कापणीनं जोर धरला होता. तयार झालेलं पीक शेतातून सुरक्षित घरी आणण्यासाठी शेतकरी रात्रंदिवस मेहनत घेत असताना अचानक कोसळलेल्या या अवकाळी पावसानं त्यांच्या कष्टावर पाणी फिरवण्याची वेळ आली आहे. कापलेलं भात शेतात भिजल्यानं आणि उभं पीकही पावसामुळे नुकसानग्रस्त होण्याची शक्यता असल्यानं शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. या पावसामुळे झालेल्या भात पीक नुकसानीची शासनानं तातडीने दखल घ्यावी, पंचनामे करावेत आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी त्वरित आर्थिक मदत जाहीर करावी अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करत आहेत. तालुक्यातील आडेली जिल्हा परिषद मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी खिंडार पाडलाय. ठाकरे शिवसेनेचे वायंगणी, दाभोली सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजप पक्षात प्रवेश केलाय. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांचा हा मास्टर स्ट्रोक मानला जातोय. वेतुरीत आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्ता संवाद मेळाव्यात हे पक्षप्रवेश संपन्न झाले. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मेळाव्याला सुरुवात झाली. यावेळी व्यासपीठावरती जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, भाजप पदाधिकारी राजू राऊळ, शरद चव्हाण, साईप्रसाद नाईक, माजी जिप अध्यक्ष समिधा नाईक यांच्यासहित आडेली जिप मतदारसंघातील सर्व गावातील सरपंच, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी वायंगणी सरपंच दत्ताराम उर्फ अभि दुतोणकर, दाभोली सरपंच उदय गोवेकर, उपसरपंच श्रीकृष्ण पंदवलकर, दाभोली ग्रामपंचायत सदस्य जया पवार, अर्चना दाभोलकर यांच्यासहित शाखा प्रमुख बाबा पेडणेकर, उपशाखा प्रमुख नैनेश करंगुटकर, महिला शाखा संघटिका सारिका हळदणकर, शाखा प्रमुख प्रकाश सागवेकर, माजी ग्रामपंचायत सदस्य अमित दाभोलकर, स्नेहा भोवलेकर, समिधा बांदवलकर, दादा हळदणकर, दाभोली सोसायटी संचालक श्रीकांत चिनवणकर, गौतम दाभोलकर, चित्रा माडकर, शुभदा डिचोलकर, शिंदे शिवसेना उपशाखा प्रमुख भूषण प्रभू खानोलकर, वायंगणी ग्रामपंचायत सदस्या शाया नांदोसकर, विद्या कांबळे यांच्यासहित वायंगणी विभाग प्रमुख आनंद दाभोलकर, उपशाखा प्रमुख अमित कामत, युवासेना विभाग प्रमुख हर्षल सातार्डेकर, माजी ग्रामपंचायत सदस्य आकांक्षा दाभोलकर, माजी शाखा प्रमुख सुनील सावंत, महिला पदाधिकारी अश्विनी सावंत, बूथ प्रमुख विनायक कामत, करण कांबळी, सोशल मीडियाचे आशुतोष दाभोलकर, तुषार पेडणेकर, खानोली ग्रामपंचायत सदस्य अमिता खानोलकर, माजी ग्रामपंचायत सदस्य सागर रांजणकर यांच्यासहित अंजली मयेकर, संजय खवणेकर, दिलीप आरेकर, तारक हळदणकर, संजय घारे, अनिल हळदणकर, अश्विनी हळदणकर, पूनम नांदोसकर, मठ ग्रामपंचायत सदस्य समीर मटकर, प्रथमेश मटकर, मंदार मटकर, राकेश मटकर आदींनी भाजप पक्षात प्रवेश केला. आम्ही जेव्हा निवडणूक लढलो तेव्हा 7 सदस्य भाजपमध्ये निवडून झाले आणि 2 सदस्य आणि सरपंच हे आम्ही उघड्या गटामधून निवडून आलो. आणि खऱ्या अर्थाने लोकांनी ज्या विश्वासाने मला निवडून दिलं त्या विश्वासाचं ताकद करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये
आपल्या माध्यमातून साहेब विकासाचा निधी आमच्या वायगणी गावामध्ये मिळावा आणि आम्हाला त्या तातडीने आम्हाला काम करण्याचा एक बळ मिळावं या उद्देशाने साहेब आम्ही भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. वायगणी गावाचा विकास म्हटल्यानंतर वायगणी गावामध्ये 3 समुद्र किनारे आहेत, निसर्गरम्य असे समुद्र किनारे आहेत. त्यामध्ये वायगणी गावामध्ये कासव संवर्धनाच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये नाही तर संपूर्ण देशामध्ये एक वायगणी गावाचं नाव आहे. ते नाव कुठेतरी आपण साहेब बंद विकास मंत्री आहात आणि ते नाव उज्ज्वल पुढे न्यावे. त्याचप्रमाणे कोंढरा बीच देखील हा महत्वपूर्ण बीच आहे आणि अनेक पर्यटक या किनाऱ्यावर भेटी देत असतात आणि पर्यटनाच्या माध्यमातून या गावाला विकास व्हावा याच उद्देशाने पक्षामध्ये प्रवेश केला आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण पक्ष म्हणून जी जबाबदारी द्याल ती निश्चितपणाने यशस्वीपणे आणि सर्वांना सोबत घेऊन निश्चितपणाने करण्याचा प्रयत्न करेल. सर्वप्रथम उभाटा आणि अन्य पक्षातून आमच्या भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये जे 2 प्रमुख सरपंच असो, त्यांचे उपसरपंच आणि त्यांचे सर्व सहकार्यांनी जे आमच्या परिवारामध्ये प्रवेश केला आहे त्याचं मी मनापासून या परिवारामध्ये स्वागत करतो. दोघही जणांनी आपली इच्छा व्यक्त केली, विचार मांडले आणि भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये त्याला काय यायचं या बाबतीमध्ये त्यांनी विचार आपल्यासमोर मांडलेला आहे. येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये घराघरामध्ये कमळच फुललं पाहिजे या दृष्टिकोनातून हा मेळावा अतिशय महत्त्वाचा आहे. आलेले सरपंच असो किंवा लोकप्रतिनिधी या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून या भागाचा विकास करणं यासाठी आपण पक्ष निवडता, लोकप्रतिनिधी निवडता. आपल्या गावाचा सरपंच सक्षम असला पाहिजे जेणेकरून तो गावाचा विकास करेल, गावाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकास पोहोचवेल आणि एक आदर्श गाव तयार करेल. यासाठी आपण सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने लोकप्रतिनिधी आपण निवडतात आणि मतदार म्हणून, नागरिक म्हणून आपल्या सगळ्या जणांना एवढीच सारी अपेक्षा असते की मी त्याला सरपंच म्हणून निवडून दिलाय, मी त्याला जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून दिलाय, मी त्याला पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून दिलाय, त्यांनी माझ्या गावासाठी विकास निधी आणावा, विकास करावं. एवढी साधी सरळ अपेक्षा आपल्या सगळ्यांची असते. तुमच्या गावाचा जिल्हा परिषद गटाचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय दुसरा पर्याय नाही हे तुम्हाला समोर सांगायला प्रयत्न करा. शेवटी आज त्यांनी आमच्या उभाटावरून आलेले जे सदस्य आहेत आता त्याला फरक नाही. कालपर्यंत निधी मागायचो म्हणायचं नाही, आता अचानक झाडावरून फळं पडायला लागलेले आहेत. फळा निधी येत नाही, लवकर लगेच माझे अधिकारी फोन उचलत नाही, लगेच पाहिजे तेवढी निधी मी माझ्या लोकांसाठी वाटतो, लगेच त्याला फरक काय. विचार करा, सरपंच आमच्याकडे प्रवेश केल्यानंतर अगर गावाचा विकास करण्याची जबाबदारी आमची असेल तर तुम्ही आमच्या विचाराचा जर जिल्हा परिषद सदस्य दिलात, पंचायत समिती सदस्य दिलात तर तुम्हाला कुठेही न जाता भरभरून निधी देण्याची जबाबदारी ही माझी असेल आणि विश्वास आपल्या हातात आहे. तो निर्णय योग्य वेळी योग्य तुमच्या मनामध्ये जो उमेदवार आहे तो तिथे दिला जाईल. पुन्हा सगळ्या गोष्टी आवर्जून तुमच्याशी बोलावं, संवाद साधा. भाषण विषय नाही, घरात बसतोय, घरात कशाला भाषण करायची गरज आहे आणि म्हणून आपण सगळ्यांशी बोलावं, चर्चा करावी. आपल्या पुढची 4 वर्ष आहे, या महायुतीची सरकारची 4 वर्ष आहे. पालकमंत्री म्हणून 4 वर्ष तुमच्या सगळ्यांच्या संपर्कात आहे, पण मुख्यमंत्री म्हणून 4 वर्ष पुढे आदरणीय देवेंद्र फडणवीस आपलं नेतृत्व करणार आहे. म्हणून आता घेतलेला निर्णय हा पुढची 4 वर्ष तुम्हाला कामाला येईल या दृष्टिकोनातून विचार करून तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदान करावं हाही उल्लेख मी ह्या निमित्ताने करतो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. जिप अध्यक्ष भाजपचाच बसेल, नितेश राणेंचं मोठं विधान. ऐन कापणीच्या हंगामात पावसाचं संकट आणि आडेली जिल्हा परिषद मतदारसंघात उबटा शिवसेनेला खिंडार. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. भाद्रा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.